एकदम मस्त छान झाले. संपवशील ना? करते ट्राय. ही ढाबा स्टाईल आहे काजू मसाला रेसिपी. ढाबा स्टाईल असली ना तरी आपल्या पद्धतीने आपण बनवायची. तशी मी बनवली आहे माझ्या पद्धतीने. नमस्ते. आज मी काजू मसाला रेसिपी बनवते. तर तुम्हाला पहिलं आहे ना सुरुवातीला काय करते ते दाखवते, नंतर तुम्हाला साहित्य दाखवते. कारण या गोष्टीला वेळ लागतो ना. म्हणून पाणी बघा उकळायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हे 2 कांदे घेतले, बारीक चॉप करून कापून घेतले आणि अर्धा कप काजू घेतले अख्खे. आता हे काजू आणि कांदा आहे ना हे पाण्यामध्ये शिजत ठेवायचे आहेत. हे आपल्याला आहे ना 10 मिनिटं तरी शिजवायचं असं गॅसवर पाण्यामध्ये. थोडा टाइम आपल्याला झाकण ठेवायचं. आता इथे आपलं ग्रेव्हीचं साहित्य शिजतंय. कांदा आणि काजू हे आपल्याला इथे 10 मिनिटं 10-15 मिनिटं शिजवायचे आहेत ना. तोपर्यंत आपण इथे ग्रेव्हीची तयारी करूया. आता पहिले आहेत ना मी काजू भाजून घेते. हे अर्धा कप काजू घेतले अख्खे आणि त्याच्यासाठी तूप घेतलंय. हे काजू फ्राय आहे ना तुपामध्ये करायचे. चांगले लाल होईपर्यंत फ्राय करायचे काजू. काजू असे आहे ना चांगले बघा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचे. आपले आता चांगले फ्राय झालेत आहे. आता आपण हे काढून घेऊया. काढताना गॅस बारीक करायचा म्हणजे कसं काढता करपत नाही. हे आपले असे गाळून घ्यायचे म्हणजे तूप आहे ना सगळा खाली पडतो बघा झाऱ्यातून. कलर छान आलाय ना. आता आपण या तुपामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकायचं. थोडा टाकायचं 2 चमचे. कारण आपल्याला हे तूप आणि तेल आपल्याला ढाबा स्टाईल बनवायचं आहे ना म्हणून हे सगळं असं वापरायचं. आता त्याच्यामध्ये जिरा अर्धा चमचा, 3 वेलची, हिरवी वेलची आणि हे 2-3 तुकडे दालचिनीचे आणि 2 तेजपत्त्याची पानं. आपण इथे हे सगळं करेपर्यंत इथे आपली ग्रेव्हीचं शिजत आहे. कांदा आणि काजू चांगले शिजायला लागतात ना. आता याच्यामध्ये मी लसूण टाकते. लसूण बघा बारीक एकदम चॉप केलेली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 2-3 हिरवी मिरची घ्यायची बारीक कापून. लसूण चांगली फ्राय व्हायला द्यायची. आणि आता त्याच्यामध्ये हे मी 2 कांदे हे पण बारीक चॉप केलेले आहेत म्हणजे लवकर फ्राय होतो चांगले. 2 कांदे आहेत. कांदा आपला चांगला आहे ना लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. पण त्याच्यामध्ये आहे ना मी आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. इथे आपली 10-15 मिनिटं झालेली आहे. आता आपण इथला गॅस बंद करूया आणि झाकण काढून आहे ना थोडा थंड व्हायला देते. इथे आपला कांदा फ्राय होतोय. आणि कांदा फ्राय कसा करायचा आहे लाल होईपर्यंत. कारण आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ना पण लाल कांदा एकदम करून घ्यायचा आहे. इथे फ्राय होतोय कांदा तोपर्यंत आपण हे आपलं ग्रेव्हीचं काढून घेऊया. चाळणीमध्ये काढून घ्यायचं. आता हे गरम आहे ना याच्यावरती आपला साधा पाणी थंड ओतायचा म्हणजे लवकर थंड होतो. आपला कांदा बघा किती फ्राय झाला आहे. आता चांगला फ्राय करून घ्यायचा कांदा म्हणजे त्याची ग्रेव्ही चांगली बनते. नाही तर कांदा अर्धवट फ्राय झाला ना की ती ग्रेव्ही नाही बनत, त्याच्यामध्ये जाड जाड वाटतं एकदम. आता इथे कांदा चांगला फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकते. हा 1 चमचा आहे ना लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि थोडीशी हळद टाकायची 1/2 चमचा. आता याच्यामध्ये धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. आपण लाल मिरची पावडर आणि हळद टाकून थोडा फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर धना पावडर आणि जिरा पावडर टाकायची. आता हे मसाले बघा चांगले फ्राय झाले. त्याच्यामध्ये आता थोडा पाणी टाकते. इथे आपला मसाला बघा
सगळे मसाले टाकून पाणी टाकून तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे हे सुकलं आहे आता. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. हे 2 टोमॅटो घेतले आहे, ते पण बारीक चॉप करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं. आता टोमॅटो मीठ टाकलंय. आता याला आहे ना मीडियम गॅसवर बारीक 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आणि 10 मिनिटामध्ये पण आपण 2-3 वेळा ढवळून बघायचं. तोपर्यंत आपण काय करायचं, 10 मिनिटामध्ये ही आपली ग्रेव्ही वाटून घ्यायची. आपली जशी ग्रेव्ही असेल ना तसं आपण भांडं घ्यायचं, छोटं मोठं. थोडं आधी पाणी टाकते आणि बारीक आपल्याला पेस्ट बनवायची आहे, त्यात वाटून घेते. पाच मिनिटं झाले. अशी चांगली आहे ना ढवळत राहायची, नाही तर खाली लागते. आता आपण इथे टोमॅटो टाकलाय पेस्ट बनवण्यासाठी ना. मग टोमॅटो कसं शिजून होतो पण त्याची पेस्ट नाही बनवत. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का, पाणी टाकायचं थोडासा. आता तुम्हाला दाखवते ढवळून. हे बघा, हे सुकी भाजी सारखं झालं ना. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. आता त्याची ग्रेव्ही बनेल. आता मी गॅस वाढवलाय, जरा फुल केलाय. आता याच्यावरती परत मी झाकून ठेवते 2 मिनिटासाठी. आता टोमॅटो आपले शिजले आहेत. ते ग्रेव्ही पण मस्त तेल सोडलंय बघा. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जी वाटली ना काजू कांद्याची पेस्ट ती टाकायची. किती मस्त दिसते. कशी दिसते बघा आपली काजू मसाला रेसिपी. आता ही 5 मिनिटं आहे ना चांगली ढवळत राहायची आहे. आणि गॅस बारीक करायचा. कधी कधी का माहिती आहे, ते ग्रेव्ही आहे ना हातावर उडते. आता आपण कसं टोमॅटो टाकलं तेव्हा मीठ टाकला होता. आता आपण परत टेस्ट करायची, जरा चाकून बघायचं आणि मीठ टाकायचं. कारण ते मीठ टाकलं ते चवीपुरतं नाही होतं, टोमॅटो शिजायला होतं. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि ते पण टाकताना आहे ना चाकून बघायचं. आता आपली इथे मस्त ग्रेव्ही छान झालेली आहे बघा. काजू मसाला रेसिपी एकदम छान झाली आहे. आता त्याच्यामध्ये मेन आपले काजू टाकायचे आणि 4-5 काजू साईडला काढून ठेवायचे वरती टाकायला. आपला गरम मसाला टाकायचा अर्धा चमचा. आणि मेन आपली म्हणजे काय माहिती आहे का, जास्त चांगलं टेस्टी कसुरी मेथी. हे आपल्या ग्रेव्हीला कसुरी मेथीने टेस्ट लागते जरा. आता मी 2 मिनिटासाठी आहे ना झाकण मारते आणि तुम्हाला रेसिपी दाखवते. एकदम बारीक गॅसवर 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता आपली भाजी मस्त छान झाली आहे. आता त्याच्यावरती आहे ना बटर टाकायचा. आतमध्येच गेला बटर, आतमध्येच गेला, एकदम बसला. हो जसं मेल्ट. अजून एक आहे, 2 टाकू का? म्हणजे अजून चव वाढेल ना त्याची. रेसिपी झाली आहे. आता ज्या व्यक्तीसाठी रेसिपी बनवली म्हणजे ताईसाठी, तिला चांगली आपण टेस्ट करायला आहे ना. असं वाटतं ना काहीतरी वेगवेगळं खायला असं. म्हणून आम्ही अशी वेगळी रेसिपी बनवतो. वा रे वा. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. अरे वा, कसं स्प्रेड झालं ना ते व्यवस्थित बटर. सर्व आमचे ऑडियन्स पार्टी उभे आहेत. कसं दिसतंय? चला सर्व करा पटकन. सर्व करताना मजा असते. अरे वा, कसं वाटतं ताई? मस्त.
हे स्पेशल ताईसाठी बनवलेलं आहे, कारण ताईला असं काही ना काही खायला पाहिजे असतं. ते खायला वाटलंय तिला ना. हां, बाहेरची पावभाजी खाण्यापेक्षा मग आम्ही बोललो काहीतरी वेगळी बनवूया ना आपण काहीतरी. हे सर्विंग ना काजूची वरती, तेच आपण फ्राय केले होते तेच ना. ते त्यातली मी थोडीशी ठेवली. झाली आपली रेसिपी रेडी. एकदम मस्त रेडी चला तयार झालेली आता आहे. ही आपली ताई इकडेच आपली केस विंचरते, तर ताईलाच आपल्याला खायला द्यायचं आहे ना ताई. हा, चल. मी आणतो. ताईने आपली फेवरेट बॉटल घेतलेली आहे आणि ती रेसिपी कशी झाली आहे ते ताई सांगणार आहे आम्हाला. एवढी मोठी हा ही मोठी छोटी दे ना मला, ती नको. नाही तुझ्यासाठी बनवले ना. चला रेसिपी रेडी आहे. ताई खाऊन दाखव कशी मस्त रेसिपी झाली, तुझ्यासाठी बनवले स्पेशल. हां, ताईला असं काहीतरी बाहेरचं तरी आपल्याला पण ताईला काहीतरी बाहेरचं खायला वाटलं असं चटपटीत परत, हा. तरी एकदम वेगळी रेसिपी केली आणि ढाबा घरात असं आहे स्टाईलची. ना, अशा माणसांना काही ना काही करून घालायचं असतं, हां. द्यायचं असतं, म्हणजे बाहेर लक्ष जात नाही, हम्म. बाहेरचं खायचं वाटत नाही. चला सर्वांनी टेस्ट करा आणि एकदम क्वालिटी सांगा रेसिपीची कशी आहे. मस्त एकदम. एकदम मस्त. काजल खा. काजल पण भरपूर दिवसांनी खाते ना, भरपूर दिवसांनी म्हणजे काजलने माझी रेसिपी अशी खाल्लीच नाही अजून ना. हम्म. काजूला काजू मसाला रेसिपी कशी वाटली? छान आहे भाई. कशी वाटली तुम्हाला? चांगली आहे. सर्व चांगली आहे सांगतात, पण क्वालिटी काय आहे कसं आहे ते सांगा जरा. आपण जरा मीच सांगतो पावभाजी मला. सारखी ना, थोडी चव वाटते ना. थोडी पावभाजी सारखी वाटते. पण याच्यात आपण पावभाजीचा मसालाच नाही वापरलाय नाही वापरलाय. है ना. तर इकडे बघा आपण कन्सिस्टन्सी बघा. पहिली कन्सिस्टन्सी अशी आहे ना की माणसाच्या तोंडाला पाणी सुटेल. आता मी खातो. अशी मस्त वेगळी आहे. तुम्ही ते असत ना असे बनवतात तेच व्हाईटवाले काय म्हणतात त्याला ताई, तंदुरी रोटी, कुलचा, त्यावर पण हे खाऊ शकता. एकदम मस्त लागेल. आणि वेगळे लागते ना काय ते. एकदम थिक रेसिपी, एकदम कन्सिस्टन्सी थिक आणि क्वालिटी एकदम चांगली. मस्त झाले. अशी बोलतात ना ताटामध्ये एकच भाजी असते ती सर्व म्हणजे सर्व संपू शकते, तर अशी भाजी आहे ती. ही नॉर्मल भाज्यांच्या कॅटेगरीमध्ये नाही येणार, ही जरा चांगल्यांच्या कॅटेगरीमध्ये येणार. ढाबा स्टाईल आहे ना ती. आणि कशी ग्रेव्ही ह्याचे वेगवेगळे प्रकारची असते ना. आता काजू पण तुम्ही खाऊन बघाल तर काजू बघा खाऊन मम्मी तुम्ही लोकांनी. महाराजा स्टाईलची आहे भाजी. महाराजा स्टाईल. मस्त एकदम. काजू बरोबर मस्त लागते. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही पण अशी बनवून बघा, मस्तच आहे. आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.